पहिलं तुम्हाला जी मिळायचं उत्पन्न आणि आता तुम्ही एसटी वैदिक चालू केल्यापासून उत्पन्न ह्याच्यामध्ये किती तफावत आहे? खर्च रासायनिक पेक्षा 1000 रुपये कमीच. आम्ही रासायनिकचं 5,500 रुपये वापरतो दर 2 महिन्याला एका कटिंगला घालवतो. तर साधारण 3-3.5 रुपये मध्ये आमचा डोस पडतो. 100 अंडी पुंजाला हा पाला पुरत होता. आळ्या त्याचं रासायनिक वापरल्यानंतर आम्हाला 100 अंडी पुंजी घेतल्यानंतर 50 ते 60 किलो कोश निघत होतं. आता 100 अंडी पुंजाला 100 किलो कोश निघायला 40 किलोचा फरक पडला. 60 किलो निघायचं तर आता 100ला 100 किलो निघायला दुप्पट फरक पडला. साधारण पहिला दर आम्हाला 400 किलो गेल्या वर्षभर 400 रुपये किलो होता. आमचा माल 720 रुपये किलो कालचा लॉट विकला. 4 महिन्यात एसटी वैदिक वापरायला लागल्यापासून माझा 16 ते 17 शेतकरी आहे. फर्स्ट नंबर माझाच आहे. म्हणजे मार्केटमध्ये सगळ्यात हायएस्ट रेट आपल्याला मिळतो. 700 रुपयाने जर 50 किलोचा जर हिशोब काढला तर किती झाला? आता 35,000 रुपये जादा मिळायला लागले. 35,000 रुपये जादा मिळायला लागले पहिल्यापेक्षा. तुमचा पहिला खर्च जी तुम्हाला 5,000 रुपये लागायचा हो तो तुमच्या 50 मध्येच असायचा. तर आता हे जे तुमचं एक्स्ट्रा उत्पन्न आहे तुम्हाला एसटी काही खर्च झालाच नाही ना? कमीच खर्च आहे. खर्च कमीच आहे. 50% जे उत्पन्न वाढलंय ती जर तुमच्या खर्चात वजा केलं तर निव्वळ नफा तुम्हाला किती राहायचा? पहिला 400 रुपये किलोनं जायचं. त्याची क्वालिटी जी होती ती कमीच होती. आळ्या मरत होत्या त्यामुळे धागा कमी सोडत होते. एसटी वैदिक वापरल्यापासून आळी स्ट्रॉंग राहते त्यामुळे धागा 1200 मीटर धागा सोडते. एक आळी 1200 मीटर फुल धागा सोडते. पहिले किती सोडायचे? पहिली 500-700 मीटर सोडत होती कारण कोश पुष्कळ लागत होतं. रेशीम उद्योग करणाऱ्या शेतकऱ्याला पटेल गाव पटणार ते बघितलंय सगळं. पण शेतकऱ्यांनी बघितलंय ज्यांनी बघितलंच नाही ती काय म्हणते ही डाका हाणायला लागलीत काय? नाही माझ्या बरोबर शेतकरी असते. गेल्याबरोबर मिलचा मालक पहिल्यांदा आपल्या पोत्यात हात घातल्याबरोबर सांगतोय अशोक मिसाळचा पहिल्या फ्रंट पेजला 6 वेळा मी विकले एसटी वैदिक वापरल्यापासून. 6 वेळा आपल्याला हायस्ट दर दिला. तुमच्या बरोबर जे केमिकल वाले त्यांना काय रेट बसतो? रेट आपल्यापेक्षा 50-60 रुपये कमीच बसतो. 50-60 रुपये किलो माग. सर्वांनी रासायनिक बंद करून जर एसटी वैदिक वापरलं तर आपला जमीन बी सुधारेल